बी रेडी. लेट्स स्टार्ट. आहे, आहेत, आहोत, आहात, आहेस, आहेच, होता, होती, होतो, होते, होत्या, होतात, नाही, पासून, नाहीत, सर्व, दोन, पुढे, आणि, व, या, का, काही, मी, आपण, पाहिजे, पाहिजेत, पैकी, पूर्वी, आला, आली, आले, आलो, लोक, लक्ष, उल्लेख, हा, हे, हो, होऊ, ही, तो, ते, ती, परंतु, पण, वेळा, वेळी, पुन्हा, काय, नये, किंवा, जेव्हा, वर, तेव्हा, नव्हता, नव्हती, नव्हते, नव्हतो, नव्हत्या, मुळे, मुळीच, तो, ते, ती, इतका, इतकी, इतके, इतक्या, झाला, झाली, झालो, झाल्या, जो, झाले, जे, जवळ, म्हणजे, ऐवजी, जी, अनेक, नंतर, होय, ओ, ठीक, ठिकाणी, केवळ, वाचून, बाहेर, बाबत, म्हणून, तुम्ही, महत्त्व, आम्ही, एकदा, अधिक, होईल, हल्ली, अशा, असा, अशी, असे, आवश्यक, शंका, सामान्य, समाज, सूचना, आश्वासन, सारा, सारी, सारे, साऱ्या, सरकार, सरकारी, सुरू, दुसरा, दुसरी, दुसरे, दुसऱ्या, जसा, जशी, जसे, जशा, कसा, कशी, कसे, कशा, तसा, तशी, तसे, तशा, सभासद, सदस्य, सुद्धा, विश्वास, सांगणे, स्वायत्त, स्वातंत्र्य, स्वतः, स्वतंत्र, संस्था, माझा, माझी, माझे, माझ्या, आमचा, आमची, आमचे, आमच्या, द्वारा, द्वारे, राष्ट्रीय, रीतीने, रुपया, कारण, साधारण, सुधारणा, कोण, कोणी, कठीण, एकूण, वर्ष, वर्षी, विषय, विषयी, विनंती, विशेष, अथवा, वास्तविक, वस्तुतः, वस्तुस्थिती, विशेषतः, विशिष्ट, समजत, समजतो, समजते, दिसत, दिसतो, दिसते, नसता, नसती, नसते,
नसतो नसत्या, आदेश शासन, शेवटी दिवशी, शिक्षण शिवाय, उद्देश असावा असावी असावी असाव्या, दिवस पेक्षा अपेक्षा, अध्यक्ष इच्छा, लगेच, जाहीर जर जरा, जरी, मंजूर मंजुरी, तर तयार तरी तयारी, इतर उत्तर, फार, प्रमाणी, परिस्थिती, प्रयत्न, पुरा पुरी, पुरे पुऱ्या, आम्हाला तुम्हाला, म्हणाला म्हणाली, म्हणाले म्हणाल्या, खरा खरी, खरे खऱ्या, खरोखर, अगर, आग्रह, वगैरे, गैर, निर्णय, निर्माण, चार, चर्चा, विचार, काल, केला, देखील, केली, केले, केल्या, लागला, लागलो, लागली, लागले, लागल्या, गेला, गेलो, वेगळा, गेली, वेगळी, गेले, वेगळे, गेल्या, वेगळ्या, चांगला, आणला, चांगली, आणली, चांगले, आणले, चांगल्या, आणल्या, कुणाला, मला, आभार, आभारी, बरा, बरे, बरी, बऱ्या, बरोबर, दूर, आपला, आपले, आपली, आपल्या, पहिला, पहिले, पहिली, पहिल्या, पाडला, पाडली, पाडले, पाडल्या, बाबतीतील, बद्दल, बिलकुल, दिला, दिली, दिले, दिल्या, सारखा, सारखी, सारखे, सारख्या, सगळा, सगळी, सगळे, सगळ्या, कधी, कडे, कोठे, किती, अगदी, लागतो, लागते, उघड, लागतात, ज्या, जातो, जादा, जेथे, जातात, जाते, त्या, तेथे, थोडा, थोडी, थोडे, थोड्या, वाटत, वाटतो, वाईट, वाटते, एवढा, एवढी, एवढे, एवढ्या, करून, करीन, तऱ्हेने, दृष्टीने, दृष्टीनी, ज्याने, ज्यांनी, त्याने, त्यांनी, म्हणतो, म्हणते, म्हणतात, संबंध, संबंधी, तेथून, अत्यंत, सांगत, सांगतो, सांगते, सांगतात, असता, असतो, असती, असते, असत्या, असतात, असोत, येतो, येते, येत, येथे, येतात, मोठा, मोठी, मोठ्या, कार्य, करतो, करीत, करिता, करतात, करते, माहित, माहिती, मुद्दा, मध्ये, तरतूद, तूर्त, कडील, कोठला, कोठली, कोठले, कोठल्या, कडून, कोठून, आल्या, उलट, ज्याला, त्याला, तेथील, परत, प्रतिनिधी, पुरता, पुरते, पुरती, पुरत्या, देतो, देते, देतात, उद्या, श्रीयुत,
सामान्यतः, संमत, संमती, समिती, इच्छितो, इच्छिते, शक्य, आवश्यकता, शक्तो, शक्ते, शक्तात, अशक्य, साधारणतः, कोणता, कोणती, कोणते, कोणत्या, विरुद्ध, पर्यंत, साऱ्या, दुसऱ्या, अर्थ, अर्थी, अर्थात, सध्या, अहर्ता, व्यर्थ, त्वरित, आई, संपूर्ण, व्हावा, केव्हा, व्हावी, व्हावे, व्हाव्या, नव्हे, समोर, सुमारे, होणार, होणारा होणारी, होणारे. स्टॉप.